उन्हाळ्याला आता सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्यामध्ये असं जास्त आपल्याला मसाल्याच्या रेसिपी खायला आवडत नाही. एकदम साधं, सिंपल असं जेवण पाहिजे उन्हाळ्यामध्ये. आज मी तुम्हाला ना, नाचणी आणि दहीपासून अशा 2 रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मस्त अशा उन्हाळ्यासाठी रेसिपी आहेत. तर ट्राय करा आणि आवडेल तर नक्कीच माझ्या मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब पण करा. घेतलेली आहे त्यामध्ये मी नाचणीचं पीठ घातलेलं आहे. 3 वाटी नाचणीचं पीठ. नाचणीच्या पिठामध्ये मी ज्वारीसुद्धा मिक्स केलेली आहे. म्हणजे 1 किलो नाचणीला पाव किलो ज्वारी मिक्स करून मी त्याचं भाकरीचं पीठ तयारच करून ठेवते. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर मी 2 कांदे बारीक चिरून घेतले. 1 वाटीभर कांद्याची पात, छोटीशी काकडी होती ती किसून घेतलेली आहे. मूठभर मी असे जी मेथी असते त्याला मोड आणून घातलेली आहे. मस्त लागते. 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. कोथिंबीर घालायची भरपूर. 1 चमचाभर जिरं घातलं आहे. मालवणी मसाला घातलेला 1 चमचाभर. हळद घालायची आहे. मीठ, थोडासा ओवा घेतला म्हणजे पाव चमचाभर ओवा घातलेला आहे. 1 चमचाभर मी सफेद तीळ घातलेले आहे. यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटीभर दही घालायची. ही मी घरी केलेली दही आहे. तर आता व्यवस्थित हे सगळं मिक्स करायचं आहे. दही, कांदा वगैरे घातल्यामुळे जरा ह्याला पाणी असतं ह्याच्यामध्ये. तर थोडंसं या पिठामध्ये पहिल्या आधी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. लागेल तसं घालायचं आहे. जास्त घालायचं नाही पाणी, नाहीतर हे पीठ पातळ होऊ शकतो. हे बघा, या पद्धतीमध्ये हे मी पीठ मळून घेतलेलं आहे बघा. तर झालेलं आहे. आता आपण आहे ना, हे बघा साईडला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. गॅसवर एक छोटी कढई ठेवली आहे. पाहिजे तर तवा ठेवला तरी काही हरकत नाही. 1 चमचाभर मी जिरं घातलेलं आहे. भाजून घ्यायचं आहे. त्यात 4-5 काळी मिरी घातलेल्या आहेत मी. त्यासुद्धा भाजून घ्यायचं आहे. झालेलं आहे भाजून. आता मी एक खलबत्ता घेतलेला आहे छोटासा. त्यामध्ये हे आपल्याला जिरं आणि काळी मिरी चांगली कुटून घ्यायची आणि कशी भरभरीत आपल्याला चांगली भरडून घ्यायची बघा. तर हे गरम आहे बघा. आता हे आपल्याला चांगलं मी व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. एका मी वाटीमध्ये काढून घेते. आता एक ना मातीचं भांडं घेतलं आहे मी. हे बघा. त्यामध्ये ना मी घरी बनवलेली दही घेणार आहे. हे बघा मस्तच अशी मी रात्रीच करून ठेवली होती दही. आता ही दही मी ह्या दुसऱ्या बाउल म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये काढणार आहे. जेवढी पाहिजे तेवढी मी घेतलेली आहे. हे बघा. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला समजलंच असेल मी काय बनवत आहे ते. तर नक्कीच तुम्ही हे बनवा आणि खूप असं पोटाला थंडावा भेटणारी रेसिपी आहे. तर आता एकदा मी मिक्स करून घेते. तुम्ही पाहिजे मिक्सरमध्ये केलं तरी चालेल, पण असंच हाताने केलं तर अति सगळं हे दही आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. जरासं दाटसर दही आहे. ह्याच्यात अजून थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, पण ते मी नंतर घालते. यामध्ये आता मी ही जिरं आणि काळी मिरी जी कुटून ठेवली होती ती घातली. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये मी बारीक चिरलेली मिरची घातली, कोथिंबीर, पाव चमचाभर आपल्याला किसलेलं आलं घालायचं आहे. चमचाभर मी कैरी होती ती कच्ची ती किसून घेतली होती. छान टेस्ट येते. असं करून पाहता एक नंबर लागतं. आता हे सगळं एकदा मिक्स करून घेते. यामध्ये पाणी घालणार आहे. एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून बघा दाटसर आहे. ताक कसं जरा पातळच छान लागतं. तर आता मी पाणी घालणार. एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार. तयार आहे झटपट असं उन्हाळा स्पेशल ताक केलेलं आहे. कैरी घालून हे केलेलं आहे. झाकून ठेवायचं ताक हे मस्त थोड्या वेळाने एकदम छान लागतं हे ताक. तर आवडलं असेलच नक्की या पद्धतीत ताक तयार करून पहा. नक्की आवडेल तुम्हाला. आता आपल्याला जे आपण पीठ तयार करून ठेवले त्यासाठी त्याबरोबर खाण्यासाठी मी चटणी तयार करणार आहे. तर खोबरं घेतलं आहे, कैरी घेतलेली आहे, मिरची, लसूण 2 पाकळ्या घेतल्या, कोथिंबीर, थोडं मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक ह्याची चटणी तयार करून घ्यायची. झटपट अशी आंबट, तिखट अशी चटणी आहे. करून पहा. आवडेल तुम्हाला. आता आपण जे पीठ आहे ते घेतलेलं आहे बघा. 10 मिनिटं पीठ ठेवलं आहे. चांगलं असं आहे मुरलेलं आहे पीठ. आता आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मळून घेतले. एक सुती कापड घेतलं आहे. जरा पाण्याने आपल्याला हे कापड भिजवून घ्यायचं आहे. कापड भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे आणि एक मस्त असं चपातीला करतो गोळा तेवढा गोळा घेतला आहे आणि आपल्याला हे थापून घ्यायचं. तुम्हाला समजलं असेल की मी काय बनवत आहे तर थालीपीठ करत आहे. पण हे मस्त असं उन्हाळा स्पेशल थालीपीठ आहे. म्हणजे ह्याच्यात नाचणीचा वापर केलेला आहे. नाचणी शरीराला थंडावा देण्यासाठी आहे. तर नक्कीच नाचणीचा वापर उन्हाळ्यामध्ये जास्त करा आणि अशा साध्या सोप्या रेसिपी नक्की ट्राय करा. थालीपीठ थापून घेतलेलं आहे मी आणि आता मस्त असं तव्यावर मी हे थालीपीठ घातले. जरासुद्धा हे चिटकलेलं नाही आहे. झटपट तयार होतं थालीपीठ. चांगलं दोन्ही बाजूनी शेकून घेतलं आहे. तुमच्यावर आहे तेल किंवा तूप तुम्ही काही लावू शकता, पण तेलच लावा, तूप नको.
आणि अशा हे आम्ही थालीपीठ सगळे तयार करून घेते. हे बघा, बाजूनी तेल सोडायचं आहे आणि असं परतून घ्यायचं आहे. तयार आहे असे झटपट असे हे थालीपीठ. परत एक तुम्हाला एक थालीपीठ मी करून दाखवते. हे बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीत पाण्यानेच सगळं हे थालीपीठ थापायचं. जरासुद्धा तेलाचा वापर आपल्याला करायचा नाही आहे ना, व्यवस्थित थापलं जात नाही. तयार आहे झटपट असे हे थालीपीठ. एक थाळी मी केलेली आहे, साधी सोपी अशी थाळी आहे. म्हणजे थालीपीठ आहे, दही आहे, चटणी आहे कैरी घालून आणि ताक केलेलं आहे कैरी घालून. असं हे साधं सोपं जेवण आहे. मस्त असं उन्हाळा स्पेशल आहे. नक्की ट्राय करा. नक्की ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि ही रेसिपी नक्की शेअर करा. चला भेटूया आपण पुढच्याच अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.